तर अचानकच एके दिवशी आमच्या पाईपमधून पाणी गळायला लागलं आणि ते पाणी खूप घाण होतं. सगळे पाईप एकाच पाईपला कनेक्टेड असल्यामुळे आम्हाला कळत नव्हतं की कोणत्या पाईपमध्ये प्रॉब्लेम आहे ते. तर आम्ही लगेचच मेंटेनन्स रिक्वेस्ट प्लेस केली आणि लकीली दुसऱ्याच दिवशी प्लंबिंग सर्व्हिसेसची गाडी आली. तर आता ते प्लंबर्स लोकं कामाला लागलेले आहेत. तर USA आम्हाला हे बघायला भेटलं की क्विक सर्व्हिस प्रोव्हाइड करतात ही लोकं. आणि आता ही आहे स्नेक गन. तर या स्नेक गनच्या मदतीने ते जो पाईप आहे तो क्लीन करतायत आणि त्याच्यातली पूर्ण घाण काढतायत. बघू किती वेळ लागतो या प्रोसेसला. तर तब्बल ह्या प्रोसेसला 1 ते 1.5 तास लागला आणि त्या लोकांनी क्लिनिंग झाल्यावरती परत सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवल्या आणि त्यांनी तो फ्लोर क्लीन पण करून घेतला. तर USA प्लंबिंग सर्व्हिसेसचा एक्सपिरियन्स माझा खूप चांगला होता. तर अशाच नवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.